गुरुचरित्र अध्याय 14. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः. नामदारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अतिविषेखा एक चित्ते परियसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय अम्मासी, उधर व्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे अम्माप्रती. एकोणी शिष्यांचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता झाला विस्तारी. एक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषुनी प्रसन्न झाले परियेसा. गुरु भक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो दुजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणूनी आनंद परियेसा. तया सायन देव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषुई, भक्त होरे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. एकोणी श्री गुरुंचे वचन, सायन देव विप्र करी नमन, माथा ठेवून चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझी महिमा, विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्त जन तारावया, तुझी महिमा मरणावयासी, शक्ती कैची अम्मासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सगती. ऐसी विनंती करुणी, पुनरपी विनवी करुणा वचनी, सेवा करीतो द्वार यवनी, महाशूर क्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे अम्मासी, बोलावी तसे मज आदी. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी जाहली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणोनिया. भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरपी पाठवील आम्हाबाशी. जववरी तू परतोनी येसी, असो आम्हा भरवसी, तुवा आली या संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. निज भक्त आमुचा तू होसी, पारंपरी वंशोवंशी, अखिलाभष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी, सुखी नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती तया शतायुषी. ऐसा वरला धोन, निघे सायन देव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा, यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणाते पाहता कैसा, ज्वाला रूप होता झाला. विमुख होऊनी ग्रहात, गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित, मनी श्री गुरुशी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शी अग्निसी, श्री गुरु कृपा होय जयासी, काय करील क्रूर दृष्ट. गरुडाची अपिलियांसी, सर्प तो कवणे परिगासी, तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्री गुरुजी. का एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरु कृपा होय जयासी, कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री गुरुस्मरण, तयासी कैचे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय, तयासी यवन असे तो काय, श्री गुरु कृपा होय जयासी होय, यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन, अंतःपुरात जाऊन, सुषुप्ती केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण तयासी नाही, हृदय ज्वाला होय तयासी, जाग्रत होऊन परियेसी, प्राणांतक व्यथेसी, कष्ट तसे तयवेळी. स्मरण असे नसे काही, मणे शस्त्रे मारितो घाई, छेदन करीतो अवेव पाही, विप्र एक आपणासी. स्मरण झाले तयवेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळत असे चरण कमळी, म्हणे स्वामी तुची माझा. येथे पाचारी लेकवणी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देवोनी, निरोप देतो तयवेळी. संतोषोनी द्विजवर, आला ग्रामा वेगवक्तर, गंगा तीरी असे वासर, श्री गुरूंचे चरण दर्शना. देखून या श्री गुरुसी, नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी भहुवसी, सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, तया द्विजा आश्वासिती, दक्षिण देशा जाऊ म्हणती, स्थान स्थान तीर्थयात्री. एकोणी श्री गुरूंचे वचन, विनवितिसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण, आपण येईन समागमे. तुमचे चरणाविणे देखा, राहो न शके क्षण एका, संसार सागर तारका, तुची देखा कृपा सिंधू. उद्धरावया सागरासी, गंगा आणिली भूमीसी, तैसे स्वामी आम्हासी, दर्शन दिदले आपुले. भक्त वसल तुझी ख्याती, आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊ निश्चिती, म्हणोनी चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी, विनवी विप्रभावेसी, संतोषोनी विनवेसी, श्री गुरु म्हणती तयवेळी.
कारण असे आम्हा जाणे तीर्थे असते दक्षिणे पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळवणी भेटी तुम्ही आम्हा न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुखे म्हणून हस्त ठेविले मस्तके भाक देती तयवेळी ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्त रूपे नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी होते शिष्य बहुवसी तयासी कोठे ठेविले गंगाधराचा नंदनू सांगे गुरु चरित्र कामधेनू सिद्ध मुनी विस्तारुनी सांगे नामकरणीस पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू मन करुनू करुनी एकाग्रु एका श्रोते सकलिक हो इति श्री गुरु चरित्रामृते परम कथा कल्पत्रो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूर्यवन शासनम सायं देववर प्रदानम नाम चतुर्दशो अध्याय समाप्तम श्री गुरुदेव दत्त।